ते मी आज घावणे बनवते आहे सुक्या तांदळाच्या पिठाचे. ते म्हणजे कसे आम्ही रत्नागिरीला नेहमी बनवतो, ते मी आता तुम्हाला दाखवते करून. हे तांदळाचं पीठ आहे, सुक्या तांदळाचं पीठ. तांदूळ स्वच्छ करायचे साफ एकदम आणि चक्कीतून दळून आणायचे 1 किलो. हे असं मी दळून आणलेलं पीठ आहे ते. आणि त्याच्यासाठी आता हे मीठ आहे आणि हे पाणी आहे आणि हे थोडं तेल आहे. ह्याला काय जास्त खर्च नाही आहे, म्हणजे डोश्यासारखे आहे. पण डोश्याचं पीठ कसं रात्री ते काढून ठेवायला लागतं आणि दुसऱ्या दिवशी ते करायला लागतं, तसं नाही. हे कसं ताजे ताजे घावणे, म्हणजे टाकले की फिरवायचे नसतात असेच. आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे, आणि ते चहाबरोबर खायचे असतात. त्याच्यासाठी हा तवा घेतला आहे, नेरलेचा तवा आहे. हे पाणी घेतलं एवढं, म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडं पाणी घेतलं आहे. नाही तर आपण तुम्ही किती बी करू शकता, 1 किलोचे, अर्धा किलो पिठाचे, असे किती पण करू शकता. खाण्यासाठी 3-3, 4-4 खातात, एवढे छान लागतात ते. थोडंसं मीठ टाकायचं असं. मी तुम्हाला दाखवण्यासाठी आता हे थोडेसे केले आहेत. ह्याच्यामध्ये काहीसुद्धा टाकायचं नाही, पाणी आणि मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता हे सुकं पीठ, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तेवढं घ्यायचं. म्हणजे असं अंदाजाने नाही, म्हणजे आपण जास्त खाणार असेल 4-5 माणसं घरात तर ते जास्त करायचे. आधी पहिले थोडेसे करून बघायचे, चांगले झाले ना तर ते जास्त करायचे. पीठ कसं असं घट्ट करायचं जरा, म्हणजे आपण डोश्याचं पीठ करतो ना तसं. पण हे ताजं पीठ एकदम, म्हणजे सुक्या तांदळाचं. हे पातळ झालं आहे, मी त्याच्यात अजून पीठ टाकते. म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे मी किती घट्ट करते ते. त्याला काय अंदाज बिंदाज नाही आहे, आपल्यावर आहे. आपल्याला जसं पाहिजे तेवढं घट्ट घ्यायचं. म्हणजे त्याला जास्त घट्ट पण नाही पाहिजे, म्हणजे पातळच पाहिजे असतं. हाताने कालवलं असतं पण हाताला लागतो ना, परत हात धुवायला नको. हे जास्त घट्ट पण नाही घ्यायचं, हे पण जास्त घट्ट झालं आहे. आता मी थोडंसं पाणी टाकते. हे सुक्या तांदळाचं पीठ आहे, गणपतीला वगैरे आपण दळून आणतो ना मोदकाला. आता मी काढते, हे टाक इकडे. आता तुम्हाला दाखवते किती घट्ट पाहिजे ते. तर पीठ बाजूला केलं आहे. आता हे बघा, हे एवढं घट्ट आहे ना, एवढं घट्ट नाही पाहिजे. थोडंसं पाणी टाकते बघा. हे बघून ठेवा कसं किती घट्ट आहे ते. ह्याच्यामध्ये काय खर्च आहे का बघा, काहीच नाही. खाली मीठ टाकलं आहे आणि सुक्या तांदळाचं पीठ आहे. 1 किलो तांदूळ साफ करून, म्हणजे धुवायचे वगैरे नाही, चांगले तांदूळ आणायचे आणि ते साफ करून दळून आणायचे. हे बघा, बस. हे बघा एवढं घट्ट, हे बघा असं एवढं घट्ट करायचं पीठ. एकदम पातळ पण नाही करायचं. असं पीठ तयार झालं आहे. आता मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे. आता त्यामध्ये हा तवा ठेवला आहे, जरा तवा तापू द्या. असं तवा तापला काय बघायचा आणि असं थोडंसं तेल टाकायचं. तेल जास्त नाही त्याला लागत. मी तुम्हाला आधी छोटे छोटेच करून दाखवणार आहे, तर नाहीतरी ते तवा भरून करू शकते. आता बघा मी कसं उठते. आता मी तुम्हाला आधी छोटे छोटेच करून दाखवते, मोठे नाही करत तवा भरून. हां, आता मी त्याच्यामध्ये झाकण ठेवते. आता मी झाकण खोलते. हे बघा, आता झाकण खोलून बघायचं. झाकण खोललं आहे, म्हणजे आता लगेच ते फिरवायचे नाही. हे फिरवायचे नाही आहेत, असे उलटे फिरवायचे नाही आहेत आणि ते मोडायचे आहेत खाली, फिरवायचे नाहीत अजिबात. म्हणजे घावणे कसे एका बाजूनेच शिजवायचे, लगेच नाही. ते त्याला लगेच फिरवायला नाही घ्यायचं, कारण ते ना निघत नाही, चिपकतात. झाकण काढल्याबरोबर आहे ना, लगेच नाही ते फिरवायचे, कारण ते निघायला पाहिजे ना म्हणून. हे बघा असे आपोआप ते निघतात. हे बघा
आता हे असे मोडायचे. हे आता मोडले मी तव्यावर, पण ते आता ठेवायची तुम्हाला आयडिया दाखवते. बघा, ही चाळण आहे, मोदकाची चाळण. आणि बघा ही अशी म्हणजे जरा आधारासाठी ही अशी चाळण ठेवली आहे. म्हणजे का ताटाबिटात आपण काढलं ना की ताटामध्ये आतमध्ये ते ताटाला चिपकतात. म्हणजे चाळणीमध्ये टाकले ना की खालून वरून अशी हवा लागते, वाफ लागते, त्याच्यामध्ये ते चाळणीमध्ये चिपकत नाही. हे बघा असे तुम्हाला दाखवते मी 2-3 करून. त्याचं म्हणजे काय सोपं आहे का, फक्त झाकण काढल्यावर लगेच ते फिरवायचे नाही. आणि फिरवायची आयडिया नाही आहे त्याला, फक्त मोडायचे आणि उतरायचे. जरा टाईम लागतो झाकण काढल्यावरच. मी तवावर करू शकते, पण मी तुम्हाला दाखवते थोडं म्हणजे छोटे छोटे करून दाखवते. एकदा करायला शिकलं ना म्हणजे ते तवा भरून करू शकता. आता मी झाकण काढते. झाकण म्हणजे लगेच आपण 2 मिनिटांनी काढायचं लगेच, पण लगेच फिरवायचे नाही. हे बघा असे असं ना जरा वाफ येऊ द्यायची. आणि खालून कसे निघतात बघा, आपोआप ते सुटतात तव्यातून. ते सुटले ना मग ते फिरवायचे, कारण हे वर आहे ना असं हे ओलं ओलं असतं पिठाचं, ते मग वाफ निघून जाते, पाणी सगळं निघून जातं. मग ते आपण फिरवताय ना चिपकत नाही. मग हे कसे सुके सुके झाले आहेत बघा, याला बोलतात घावणे. गावचे आमचे रत्नागिरीचे घावणे. हे कसं निघतं हे बघा, निघालंय. नाही तर ते चिपकतात. चिपकले की मग ते तुटतात. हे बघा फिरवायचे नाही. हे कसे डोसे नाही आहेत, हे घावणे आहेत. हे ताटे हे असे चालणीमध्ये बघा, हे आता ताटात ठेवले असते तर चिपकले असते. हे चालणीमध्ये बघा चिपकले नाही आहेत. मग असे घडी मारून असे ताटामध्ये ठेवायचे. हे घावणे बनवताना ना आणि या नेरल्याच्या तव्यामध्ये तेल नाही जास्त टाकायचं. हे बघा हे एका बाजूला तेल जास्त पडल्यामुळे हे कसे तेलामध्ये बघा ते वर खाली होतात, कारण इथे भाजत नाही. आणि इथे बघा तेल कमी असल्यामुळे इथून ते भाजले पूर्ण. म्हणून तेल थोडं कमी वापरायचं. नाही तर कांद्याचं असं एखादं हे शेंडी असते ना ती घ्यायची तेल लावायला, अशी तेल अशी चोळायची. नाही तर किशी नारळाची किशी असते ती घ्यायची, तेल असं थोडं चोळण्यासाठी. मी तुम्हाला कसं चमच्याने दाखवलं ना. हे तिसरा आहे, 2 झाले, हा तिसरा. हे साधे घावणे एकदम मस्त रेडी तयार झालेले आहेत. हे तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता, कधी पण नाश्त्याला वगैरे बनवू शकता. फक्त तांदळाचं पीठ 1 किलो दळून आणून ठेवायचं. आता मी तुम्हाला म्हणजे दुसरी आयडिया देते. म्हणजे गणपतीला कोणाला मोदक नाही करता येत, त्याच्यासाठी पण तुम्हाला मी आयडिया देते. असे 5 करून दिले ना आणि गणपतीला नैवेद्य करून दाखवला तर ते गणपती देवाला पण पावतो. असंच आपण आता मी तुम्हाला आयडिया देते. आता मोदक नाही करता येत ना, त्याच्यासाठी असे करायचे. याला बोलतात घावणे मोदक. असं तेल जरासंच लावायचं आहे बघा, थोडंसं मधोमध. जसे मी आता घावणे टाकले ना तसेच टाकायचे. ते साधे घावणे आपण तुम्ही कधी पण करू शकता. आणि त्याच्यामुळे हे घावणे मोदक म्हणजे हे सारण बघा, खोबरं, ओलं खोबरं आणि त्याच्यामध्ये साखर टाकली आहे, थोडीशी वेलची टाकली आहे. ते आता हे बघा कसं करायचं ते. हे असं थोडं थोडं ह्याच्यामध्ये सोडायचं, म्हणजे झालं मोदकासारखं. आणि आता याच्यामध्ये मी झाकण ठेवते. लगेच पीठ ओतल्यावर लगेच त्याच्यामध्ये हे खोबरं टाकायचं आपण सारण बनवलेलं आणि झाकण मारायचं. ते आता काढून तर मी झाकण काढते. झाकण काढल्यावर पण ते लगेच नाही हे पण फिरवायचे नाही आहेत, मोडायचे आहेत. हे पण खाताना एकदम तुम्हाला कसं छान मोदकासारखे वाटणार. गणपती आल्यावर कसं तुम्हाला मोदक नाही करता आले तर असे 5 करायचे अशा प्रकारे आणि ते देवाला दाखवायचे. म्हणजे झाले तुम्ही मोदक देवाला मान्य होतात. असे करायचे, असे फिरवायचे. फिरत नसतील ना असे तर जरा भाजू द्यायचे.
असे अलगद काढायचे. आता मी तुम्हाला एक असा डायरेक्ट मोठा करून दाखवते. म्हणजे कसं सर्वच लहान नको, म्हणजे तुम्ही पण कराल ना, असं तवा भरून घरात करू शकता. हे कसं सोडायचं असतं खरं, असं सोडायचं असतं. हे बघा, खरे असं सोडायचं असतं, पण मी तुम्हाला छोटं छोटं दाखवलं ना त्याच्यामुळे. हे असं तवा भरून घावना. आता याच्यावर झाकण ठेवायचं. साधा घावना आहे हे. तर पीठ उरलंय ना, त्याच्यातून मी आता तुम्हाला मोठा साधा घावना करून असं दाखवलाय. पण खोलते. हे बघा, हे सगळं पीठ वरती आलेलं असतं. ते झाकण खोलल्यावर ते खाली बसतं आणि खालून ते निघतो. मग लगेच फिरवायचं नाही, मोडायचं नाही, तो आपोआप खालून वर निघतो थोडा थोडा. हे घावणे आपण आहे ना करताना तुटतात, पण काढताना ते तुटले तर काही टेन्शन नाही घ्यायचं, ते नाहीतरी आपल्याला खायचंच असतं. पण हे आता माझं कसं मी करते, आता तुम्ही सर्व माणसं बघणार ना, त्याच्यासाठी मी म्हणजे घाबरून करते की तुटू दे नाही म्हणून. पण हे करताना तुटतात एवढं लक्षात ठेवा. तर तुम्ही म्हणाले काकीने काय सांगितलं, कसं केलं, असं नको. हे घावणे तुटतातच, पण मी तुम्हाला म्हणजे एकदम हलक्या हाताने करून दाखवले. ते तुटले तरी ते आपण खायचेच असतात, चांगले लागतात. आणि ते आपल्याला शेवटी तोडूनच खायचे. आणि घरामध्ये तुम्ही करताना तुटले तर काही टेन्शन नाही घ्यायचं, ते खायचं. हे बघा, पूर्ण डोश्यासारखं कडक झालं आहे घावना. आपण थोडं म्हणजे झाकण काढून ठेवलं ना थोडा उशीर, तरी असं फिरतात. हे बघा, हे पण मी तुम्हाला फिरवून दाखवेल. पण त्याला कसं टाईमपास होतो, म्हणजे खूप टाईम लागतो. पण खाणारा माणूस असं कंटाळून जाईल, कधी होतंय म्हणून. पण मी तुम्हाला हा आता मी फिरवूनच दाखवते डोश्यासारखा. पण हा खरा घावना आहे, चांगला रत्नागिरीचा. हे बघा, बघितलात असं. कारण ही गोष्ट फिरवायची नाही आहे, याला डोसा बोलतात. आता हा डोसा झाला. मी तुम्हाला मोडून दाखवत होते ना पहिलं, ते घावणे होते. पण असे फिरवू नका तुम्ही. असे फिरवू नका तुम्ही कधीच. मी तुम्हाला आपली एक मजा म्हणून दाखवली. असे तुटतात बिटतात, टेन्शन नाही घ्यायचं. त्याचा असा गोळा झाला ना तरी चालेल, ते आपण खायचं काम करायचं. हे बघा, झालं कंप्लीट. गॅस बंद करते. आता मी तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला काय डिश दाखवली. साधे घावणे आहेत, एकदम मस्त रेडी झालेले आहेत. एकदम कंप्लीट, चहाबरोबर खायचे. आपण कधी पण ते करू शकता आणि किती पण खाऊ शकता. आणि तसेच हे आता तुम्हाला मी खोबऱ्याचं सारण भरून जे दाखवलं आहे, हे कसं तुम्हाला मोदक गणपतीला जर येत नसतील तर अशी आयडिया करायची. म्हणजे हे मोदकासारखे देवाला प्रसन्न देव होतो असं दाखवायचं. आणि हा तुम्हाला मोठा करून दाखवलं ना, ते असं तुटतोय बघा, असं चिपकतो. म्हणून तो फिरवायचा नाही, तो असाच मी तुम्हाला मुद्दाम दाखवलं हे उलटा फिरवून. म्हणजे हे घावणे ना हे फिरवायचे नसतात, ते एका बाजूनीच भाजायचे असतात. हे मी फिरवलं, असं तुम्ही फिरवू नका. मी तुम्हाला एक मज्जा म्हणून फिरवून दाखवली. एकदम मस्त रेडी झालेले आहेत हे घावणे मोदक. आणि हे साधे घावणे, हे तुम्ही रोज घरामध्ये कधी पण करू शकता.